लगेच सुरू करते खेकडा मसाला. आपण सुरुवात करूया ग्रेव्हीसाठी लागणाऱ्या वाटणापासून. आपण 2 कांदे घेतलेत आणि 1 टोमॅटो, त्यात 1 टेबलस्पून मिक्स मसाला आणि वाटून घ्यायचे आपण. आपण बघूया वाटण तयार आहे का. वाटण तयार आहे. आता आपण हे मिक्सरचं भांडं बाजूला ठेवूया. आता आपण तेल गरम करून घेऊया. खेकड्याचा मसाला म्हटलं की थोडंसं तेल हे जास्त प्रमाणात, 3 चमचे तेल तापलंय. आपण त्याच्यामध्ये क्रश केलेला 1 टेबलस्पून लसूण घालतोय. थोडासा लसूण परतून घ्यायचा आहे. आता आपण ह्या वाटलेला मसाला आहे तो घालणार आहोत. कांदा, टोमॅटो आणि मिक्स मसाला घातला होता आपण हा मसाला छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. आपण इथे खेकडा घेतलाय ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघतायत. तो आपण स्वच्छपैकी धुवून घेतलेला आहे, साफ करून घेतलेला आहे. नंतर त्याला आपण कोथिंबीर, आलं, लसूण आणि मीठ ह्याचं वाटण लावून घेतलेलं आहे. नंतर 1 चमचा तेल घालायचं आहे आणि त्याच्यावर थोडेसे खेकडे वाफवून घेतलेत. आता आपण हे जे खेकडे आहेत ते आपण आपल्या मसाल्यामध्ये घालणार आहोत. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यात थोडंसं मीठ घालूया, कारण आपण जेव्हा खेकडे वाफवून घेतले तेव्हा त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे. आपण यात थोडंसं पाणी घालूया. थोडासा अर्धा चमचा मिक्स मसाला आणि हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण देऊन मस्तपैकी उकळत ठेवायचं त्याला, कारण आपण हा मसाला करतोय, रस्सा करतोय. आपण बघूया आपला खेकडा मसाला तयार आहे का. तयार आहे, कारण खेकडा शिजला हे कसं समजायचं, त्याचा रंग जो आहे ना तो ऑरेंज होतो. आपण हे मस्तपैकी एका बाउलमध्ये काढून घेऊया. गरमागरम खेकडा मसाला आणि त्याच्याबरोबर गरमागरम तांदळाची भाकरी ह्याला काही उपमाच नाही. त्यामुळे काय, हे तुम्हाला करून बघायलाच हवंय. आणि अशा काही छान छान नॉनव्हेज रेसिपीसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.